तर मंडळी आपलं पॅकेज आलेलं आहे वापीवरून आणि दाखवतो मी तुम्हाला याच्यामध्ये काय आहे ते. आत्ताच खोललं आहे आम्ही. आता आपली जी मागची रिम आहे ती नॉर्मलच आहे आणि आपण आता ही जी प्रोडिस्क आली आहे आपल्याला ती इन्स्टॉल करणार आहोत त्याच्यावरती. इंस्टाग्रामवर एक पेज आहे ज्याच्याकडून मी मागवलं आहे आणि 17 इंचचे जे रिम्स आहे, रिम साईज आहे बाईकची स्टँडर्ड, त्याच्या हिशोबाने कटिंग करून त्या माणसाने पाठवलं आपल्याला 1500मध्ये 2. सो हे मागे आणि पुढे दोन्हीकडे फिट होतं. बघूया आता कसं करूया. पहिला आपण मागच्या चाकाला लावणार आहोत. हां परफेक्ट. तर डिस्कसोबत आम्हाला नट नव्हते भेटले तर ते घ्यायला आम्ही हार्डवेअरमध्ये आलो आहे. ठीक आहे, ऐसे वाले 4 देना. आम्ही हॉस्पिटलच्या मागेच आमचं काम चालू होतं, तिथेच ड्रिल करायला आणलं आहे त्याला. आणि हात बघू शकता आमचे कसे झाले दोघांचे. गाडीचा टायरसुद्धा आम्हीच खोलला होता. आणि आता हार्डवेअरवाल्याकडून आम्ही हे वाले नटबोल्ट आणलेत. सो आता डायरेक्ट बाईकमध्ये लावताना दाखवतो तुम्हाला. फायनली आमचं हे लावून झाले. खूप जास्त मेहनत झाली, बघू शकता तुम्ही. इकडनं सुद्धा लावले आणि नट थोडेसे आपले जुगाडच्या पद्धतीने लावलेत आम्ही, त्याच्यामुळे ते असे दिसत आहेत. याला आता मी ब्लॅक पेंट मारणार आहे आणि माझे हात बघू शकता. सो आता याला काढायची वेळ आली आहे आणि टायर पण लावायचं आहे. सो घे काढायला भाई. years later. हो, लुक ॲट इट. एक नंबर दिसतंय. आता खरा लुक येणार आहे बाईकला माझ्या. सो गाईज तुम्ही बघू शकता आता आपली बाईक कशी दिसते आहे. एक नंबर दिसते. सो इकडे एवढं काही खास दिसणार नाही तुम्हाला. आता मी थोडेसे सिनेमॅटिक शॉट्स दाखवतो. आणि कालच मी हे गार्ड्स जे असतात इंजिन गार्ड हे सुद्धा बसवले होते हिच्यावरती. सो उद्या तुम्हाला एक प्रॉपर सिनेमॅटिक व्हिडिओ, उद्या म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला एक प्रॉपर सिनेमॅटिक व्हिडिओ दाखवतो हिची. सो लेट्स गो.